आई आज आम्ही काय बनवतो? आज बनवतो चिकन लॉलीपॉप। सगळ्यात पहिले तर आईने विंग्स काढून घेतले आणि एका प्लेट मध्ये आणि एवढे सगळे होते तर आम्ही मोडूक तर चालू केलो आणि आमका थोडी थोडी माहिती होती। नंतर आईने अशा प्रकारचे कट मारले आणि फायनली आपली पीस तर रेडी झाली दिलेली आणि त्याच्यानंतर बारी होती ती म्हणजे आल्या लसूण पेस्ट आणि लिंबाची आणि आईने एकदा तर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता टाकूचे होते त्याच्यात मसाले। मग मसाले ऍड केले आणि सगळे मसाले व्यवस्थित लावून वगैरे घेतले आणि बारी होती कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची। तर कॉर्नफ्लॉवर जास्त आणि मैदो कमी टाकायचो आणि नंतर टाकल्याने त्याच्यात मीठ, कारण मीठ नाही तर चव येऊची नाही। तर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्याने कारण मॅरिनेशनचा टाइम होतो तर आपला मॅरिनेशन सगळा रेडी झालेला असा परफेक्ट। आणि घेऊन सगळं मी हातात घेतल्याने आपल्या चुलीकडे, कारण हैसरच आपण सगळा फ्राय करतलो तर आपली कढई पण रेडी झालेली आणि मग काय आईन स्टाईलमध्ये व्यवस्थित गोल गोल सोडूक चालू केलं, नाही तर त्याचा शेप येऊचं नाही व्यवस्थित आणि तेल तर आपलं बघू शकते एकदम परफेक्टच तापलेला। तर बघता बघता आपले पीस रेडी जाय दिले ते सगळे आईन अशा प्रकारच्या भांड्यात काढून घेतल्या आणि घेऊन इले सगळं आपल्या वळेमध्ये। तर यवा मंडळी खाऊ आणि सगळ्यांनी खाऊ तर चालू केलेलं आणि सगळे आनंद घेवते तर मस्त वाटत एकच नंबर।